गोविंदा रे गोपाळ. ॲक्च्युली मी आता जस्ट यांनी कारेटा फोडलंय, माझी अंघोळी बाकी आहे. आणि ते फोडत असतानाच समोर आपल्याला एक मोर, म्हणजे आजच्या म्हणजे ह्या वर्षीच्या पावसाळ्यानंतरचा पहिल्यांदा आलेला मोर दिसला. मला दिसला आहे ॲक्च्युली. तो छोटा व्हाळ आहे इथे आणि त्या व्हाळामध्ये उतरला आहे. तो हळूहळू थोड्या टाईमनंतर वरती येईल. आता आम्ही पाठी बसू, पण तो दिसेल नक्की, तो वरती येईल. कारण आता भात जेव्हा पिकलेलं असतं त्यावेळेला तो ते भात खायला येतो. आणि भात कापल्यानंतर पण जे दाणे पडतात तर ते दाणेसुद्धा खायला तो येणार. तर जस्ट खाली उतरलाय. त्याने पिसं सगळे जे ते त्याला पंख असतात ते पंख सोडलेले असतात. आणि आता तो पुन्हा ते ह्या 5-6 महिन्यामध्ये पुन्हा तो नवीन पिसं येतात त्याला. खूप मुलाम पिसं असतात असे मुलाम. तिथे ते पाळ आहे ना, एवढा मोठा पिसारा असतो. आणि 3-4 महिन्यामध्ये हे सगळं होतं, दिसतं आपलं. दिसला ती पांढरी साडी आहे ना, पांढऱ्या साडीच्या इथे अजून करते आता, करते आता. पाठी राहिली दिसतात. गोविंदा रे गोपाळ. गुळ पोहे आज सगळ्यांकडे गुळ पोहे बनतात आणि प्रत्येक घरामध्ये. आमच्याकडे दूध टाकून करतात, खोबरं दूध. प्रत्येक गावात वेगवेगळे, सुका हा प्रत्येक गावामध्ये वेगवेगळे हे असतात. छान एकदम. त्यांचा उचलला येणार नाही.
खाली बघा. पहिले आहे ना शहरातल्या गर्दीत शांतपणे म्हणजे जाऊ फिरू शकतो, ही ती जागा आहे म्हणजे इथं कोणी नाही, आपलंच राज्य आहे, समाधान मिळतं जंगलात आलं. नाश्ता करून झाला आहे आणि आम्ही आता आमच्या इथल्या जवळच्या जंगलामध्ये आलो आहे. जंगल कुठलंही असू द्या, तिथे पक्ष्यांचा आवाज, हिरवीगार झाडे आणि फुलपाखरं, छोटे मोठे कीटक आणि चालताना जे समाधान मिळतं म्हणजे एकदम शांतता जी असते आणि आजूबाजूला निसर्गाचं वैभव असतं आणि त्याच्यापेक्षा मोठं वैभव मला तरी वाटत नाही कुठलं असेल. आणि ते तुम्हाला एक वेगळं समाधान देऊन जातं आणि तेच समाधान अनुभवण्यासाठी मी आणि आमचे आजगावकर गेस्ट इथे आहेत. तर आम्ही हा ट्रेल करणार आहोत आणि या ट्रेलमध्ये एक वॉटरफॉलसुद्धा लागतो, म्हणजे बरेच वॉटरफॉल आहेत पण आम्ही एकाच वॉटरफॉलला व्हिजिट करणार आहोत. थोडा टाईम स्पेंड करणार आहोत जंगलात आणि पुन्हा आपल्या घरी जाणार आहोत. हो. छान झाले. माका काय ह्यात लागत नाही, भाजी खालय तरी पण टेस्ट नाही लागत. तेच नाही आणि डाळ चापान बघलं तरी पण ह्या नाही. खूप टाइमापासून असं इच्छा होती की असं गावात राहायचं आणि गावाची जे लाईफस्टाईल आहे ती जगायची होती मला खूप टायमापासून. आणि मी खूप ट्राय करत होती सगळीकडे की कुठे मला असं इन्व्हिटेशन मिळेल आणि मी जाईन आणि राहीन. आणि असे ट्रेक्स तर मी खूप केलेत आणि असे पण त्याच्यात कसं आम्ही एक दिवसात जाऊन गावात ज्यांच्याकडे पण जाऊन थोडं जेवण्यासाठी थांबायचं आणि मग आम्ही परत ट्रेकला जाऊन परत मुंबईला जायचो. पण तो अनुभव कधीपासून करायचाच होता मला. आणि समहाव तुझं इन्स्टावर मी पाहिलं की तू एवढं इन्व्हाइट करतोय सगळ्यांना आणि सगळं जे जे व्हॅल्युएबल फार्मिंग आणि सगळं ऑर्गॅनिक आहे तुमचं ते तुम्ही त्यांना एक्सपिरियन्स करायला देतोयस. आणि आणि तुमचं जेवण आणि हे एवढं छान आहे ना, म्हणजे एकदम सात्विक जेवण आणि म्हणजे ना काय गरजच नाही आहे बाकी गोष्टीची. तर मी तुला म्हणजे मी खूप आभारी आहे तुझी. आणि हे आता एक काकडी खाल्ली आहे जी मी स्वतः तोडून खाल्ली आहे, असा कधी एक्सपिरियन्स नव्हताच माझा. आणि असं वाटतं की आता इकडेच राहू
जॉब सोडून अशी माझी इच्छा होती. आणि असं होतं की कधी पण जसं टाईम मिळतं ना मला, तर मला असं पेपर आणि कागद आणि असं पेन्सिल नाही तर असं पेन मिळालं ना की ते मला ना इच्छा असते, मी अशी ड्रॉ करत असते. एक माउंटन असेल आणि मग एक कौलाचं घर असेल तिकडे आणि तिकडे शेती असेल, माझं सारखं तेच ड्रॉइंग असायचं. आणि आता मी जेव्हा आली तेव्हा मी पाहिलं की पुन्हा ऑलमोस्ट तसंच आहे की इकडे कौलाचं घर आहे आणि समोरच शेती आहे तुमची आणि खूपच छान आहे. त्याच्या पुढे नदी वाहते आहे आणि एवढं छान आहे. आणि इकडे खूप वेगळे बर्ड्स पण येतात आणि त्यांचा आवाज तर एवढा छान आहे ना की असं असं वाटतं ते आपल्याशी बोलताय तरी. आणि असं कळतंय की इकडची जागाच एवढी पॉझिटिव्ह आणि एवढी शुद्ध आहे की की एवढे बर्ड्स येऊन लिटरली ते एन्जॉय करतायत इकडची लाईफ. म्हणजे उंच सकल माती असते ना ती पूर्ण लेवल होणार. लेवल झाल्यानंतर ती आजते एकदम आणि ते काय ह्या कसं आहे मग? आणि त्यांचं परत कसं असायचं माहितीये, लाकूड एवढा नाही, एवढा लांब लाकूड दांडको आणि नळ्या एवढा असा असो भाग त्याचा असो त्याच्यावर ते ठेवी हा, ठेवी. नाही ठेवी ठेवल्याने ती साच्या तो असं लाट हे केले नाही, पातळ केले नाही, वर असं प्लेन मारले नाही, साईडने साच्या उचलल्याने काय काहीतरी असं भेद घालून की नाही, हात घालून काढल्याने काय तो असा गोल लाकूड असायचा, असा नळ्या एवढा त्याच्यावर ठेवले. त्याच्यावर ठेवले का माणसाने ठेवल्याने का उचलायचा, न्यायचा, असा ठेवायचा, साठी ओढायचा. अरे व्याप बाबा भयानक, ते भयानक व्याप. आणि ते जवळजवळ 10-12 दिवस झाल्यानंतर रचायचे असे, म्हणजे एका एक असे लागून थर म्हणजे कसं माहितीये, एवढं अंतर बरी ठेवायचं, एवढं अंतर इकडून थर असो इकडे अंतर असो थर उंच असे एकाक लागून एवढे उंच करायचे. तो लाकडी असते ती गोल, ते वली माती असापर्यंत ती प्लेन शीट आहे ना, प्लेन शीट हा. प्लेन झाली ना हा. की ती असा आकाराच्या ह्याच्यावरती होली ठेवली असते ना, दोन साईडने ती वाटणार, बेंड होणार आपणच होणार. आणि मग ती जरा हे झाली ना की न्यायची आणि खाली मग असं ओढायचं की ती जागेवरती नाही. आता ही लाकडी कशी, ही लाकडी आहे, हिला इकडे स्लोप इकडे स्लोप, ह्याच्यावर ठेवल्यानंतर इकडे आणि इकडे ते साईडची माती दबायची, ऑटोमॅटिक दबायची. दबली ना ह्याला इकडे दांडा धरण्यासाठी. मग ह्याच्यावर त्या जे कारागीर होते ना ते ह्याच्यावर ठेवले का इकडे इकडे ते बरोबर असं प्लेन झालं दांड्यावर धरायचं आणि असं ठेवायचं, पाठी वाढायचं लाकडीची. काय ती माती ना ऑटोमॅटिक तशीच राहायची, उभी राहायची तशी. आणि नंतर मग त्याची भट्टी लावायची, भट्टी त्या गॅप असायची ना, त्याच्यात लाकडं हे ते असं म्हणजे लाकडच घालून ती पूर्ण आता उंच. आता हा भाग इथपर्यंत नाळ्याचा आला, इकडचा भाग इथपर्यंत आला, इकडचा भाग इथपर्यंत आला. मध्ये जी गॅप असतो, मध्ये गॅप ना त्याच्यात लाकडी बारीक लाकडं करून पॅक करायचं. आणि इकडे लांब लचक अशी पुढे न्यायची नाही, त्याला एवढी अशी म्हणजे आपली ही विस्तव आपण पेटवतो चूल असते मातीची, तसेच जागा ठेवायची. आणि त्या मग प्रत्येक ह्याच्यात ना आग लावून द्यायची. आग लावून दिल्यानंतर जवळजवळ 4 ते 5 दिवसानंतर आग पूर्ण लाकडाची पेटून ते नळे की नाही घट्ट होतात त्या आगीच्या वाफेने. आणि नंतर ऑटोमॅटिक 5, 6, 7, 8 दिवसानंतर मग ती खोलायची आणि नळे काढायचे. मग ती अशी चिटकी मारली तर टन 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 आवाज येणार त्याच्यात. पत्र्यावर आवाज येतो ना, अशी चिटकी मारली तसा आवाज यायचा त्या मातीच्या नळ्याचा. म्हणून ते असे या पाण्यात की नाही विरघळत नाही, ते कारण आग लावून नाही तर ते असे मिळत नाही तर दुसऱ्या गावात मिळेल का? नाही कुठेच नाही. आता आता नाही कुठे मिळणार. हे जे आहेत ना हे छोटे हे आता कुठेच नाही भेटणार, कुठेच भेटत नाही.
ही कौला आहे त्याची कंपनी खूप आहे कंपनी. ही आता हे मोठी कौला मिळते. ह्याची कंपनी आहे, मोठमोठ्या कंपनी आहेत. कुडाळला तीन कंपनी आहेत कुडाळला. ही कौलं भेटतात, पण हे नळे नाही, हे नळे हे आता नाही भेटणार. आणि आता कोण बनवणार पण नाही. नळे म्हणजे हे वाले. हे आहेत हे अच्छा. नळे. सकाळी तुला एवढा छोटासा बाजूला घेऊन दाखवतो कसा आकार असतो काय असतो. ही कौल ही कंपनीमध्ये तयार अच्छा. होतात. आणि अच्छा हे. हा ही मातीची म्हणजे तो कारागीर इकडे गावातच बनवायचे ते कुंभार बनवतो. पण ह्याच्या खाली थंडावा आणि शांत आहे ते त्या कौला खाली पण नाही. हे असं ह्या नळ्याचं पूर्ण जर घर असेल ना तर फॅन पण लावण्याची गरज नाही. एकदम थंडगार. हा किती पण उष्णता वाढून दे बाहेर, ऊन पडू दे काय पडू दे. तुमच्या गावाला ह्याच्यावर- कसली घर आहेत? कौलू आहेत काय? माझ्या गावाला पण घर नाही. गाव कोच नाही. नाही. काय पण तरी ऐकून गाव कुठे किंवा काय. आसगाव आहे. वेंगुर्लाच्या बाजूला. वेंगुर्ल्याच्या बाजूला आजगाव. हा. पण इथे जवळच आहे. जवळच आहे. पण पण इथे कोण आहे आहे ते कोणच इकडे? नाही. नाही. आई वडील तिकडे मुंबईला काय हा, हा. पहिलं. आजोबांनी सोडून टाकलं कारण त्यांच्या आईला एवढं ते गाव एकटी राहायची ना, तर बाकीच्या गावाला तिला हे केलं होतं. त्याच्यामुळे मग ते बोलले की आम्हाला नको आणि नको. चल असंच तो देऊन टाकू. गेले तिकडे ते हा. बरोबर. वर नाही तेवढा गावाचा. आता आम्ही अर्ध्या तासापूर्वी खेकड्या पकडायला गेलो होतो आणि जेव्हा खेकड्या पकडायला जातो हे कुर्ले आमच्या गावातले, तेव्हा मोबाईलला चार्जिंग नसते, त्याच्यामुळे ते कधी शूट करता आलं नाही, पण नक्की करणार आहे. आता आम्ही खेकड्या आणले ते तुम्हाला दाखवतो. आधी बनवणार तिकडे जेवण घेऊन जाणार. सकाळच्या वेळात लय गावचं. ही धरणाती काढले ही सावताची आहे बांधाची बंधाऱ्याच्या वरती. आताच चांगले. आताच चांगलं. म्हणून ते एका रक्षेचा काय नाही करणार बा, तशी जावत नाही ती पकडल्याशिवाय ना काही. कशी टाकलं काय नाही करणार. कधी काय करणार. पण असं पण साधी सिंपल टेक्निक आहे. मागचं डोकं पकडायचं. ही मराठी माणसाची संस्कृती किती लांब किती घालतात उतरत टोपातच धरायची. बघ कशी गातन लागली. असे पकडायचे, असे पकडले तिकडे वरती हात डेगांच्या मध्ये हात नाही घालायचा आपण. तिकडे पकडायची. पकडायचे पकडायचं इकडे पाय ना हा पाय आहे ना त्यांचा इकडे नाही ना. इथे जर पकडली तर तोडून टाकणार. आता आपला हात कसा मागे जात नाही, सेम कंडिशन आहे. तेव्हा सोडा खाली सोडू मला एक हे 300 रुपये एक. तुका घेऊन तुमच्या हाताने घ्या.
करशील लागला ना दाखव ना. भाजी घ्या. वाटी वाटेत रस मी फ्लॉप